नमस्कार मित्रांनो, आजच्या भटकंतीमध्ये पाहूया उजनी धरण अर्थात भीमा उजनी प्रकल्प, याला यशवंत सागर प्रकल्प या नावाने ओळखलं जातं। मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या धरणाबद्दलची सर्व माहिती, या धरणाचं असलेलं विहंगम रूप, या धरणाचं बॅकवॉटर किंवा याच्या खाली असणारा बंधारा, याची साठवण क्षमता, लाभ क्षेत्र इत्यादी सर्वाबद्दल एक विस्तृत अशी माहिती घेऊया। जर आपण पाहिलं तर सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यात जे काही भीमानगर नावाचं गाव आहे, या भीमानगर उजनी गावानजदीक बनलेला हा प्रकल्प उजनी प्रकल्प। आपण या ठिकाणी पुणे सोलापूर महामार्गावरून या ठिकाणी भीमा नदी क्रॉस केल्यानंतर डावीकडे आत वळल्यानंतर आपण धरणाच्या दिशेने या ठिकाणी जाऊ शकतो। साधारणतः 1-1.5 किलोमीटरचा रस्ता आपल्याला या ठिकाणी क्रॉस करावा लागणार। आणि या ठिकाणी आपण गेस्ट हाऊसच्या समोरून डावीकडे वळण घेतल्यानंतर आपण जे काही धरणाची मुख्य भिंत आहे, या भिंतीच्या खालच्या बाजूने जाऊ शकतो, कारण पहिल्यांदा आपण धरण खालच्या बाजूने या ठिकाणी पाहूयात। तर इथून आपण समोर आता पोहोचल्यानंतर आपल्याला समोर जो दिसेल हा कालवा, या दिसणाऱ्या कालव्याची जर आपण पाहिलं तर तळरुंदी जी आहे ती 24 मीटर आणि याची जी उंची आहे ती जो साधारणतः एक खोली याची 4 मीटरच्या आसपास आहे। 109 क्युमेक्स पाण्याचा विसर्ग या कालव्यातून होऊ शकतो, असा प्रचंड कालवा आहे। आणि इथून आपण थोडं पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपण एक धरणाच्या बाजूला एक बगीचा पाहू शकतो आणि या बगीच्याच्या आतूनच आपण समोर दिसते ते धरणाची खालच्या बाजूला भिंत। या ठिकाणी एक जलदेवतेचं सुद्धा आकर्षक असं एक शिल्प या ठिकाणी ठेवण्यात आहे आणि या शिल्पाच्या समोरून आपण जर पुढे चालत राहिलो तर आपल्याला समोर जी दिसते ती धरणाची पाठीमागच्या बाजूची भिंत। आपण जर पाहिलं हे उजनी धरण तर जवळजवळ याचं 14,856 चौरस किलोमीटर एवढं मोठं पाणक्षेत्र असलेलं हे धरण आहे आणि एकूण 29,000 हेक्टरवरती हे धरण बांधण्यात आलेलं आहे। याचं बुडीत क्षेत्र जर पाहिलं तर यापैकी खाजगी 26,750 हेक्टर खाजगी, 605 हेक्टर वन क्षेत्र, तसंच 1,645 हेक्टर हे सरकारी क्षेत्र, या सर्व मिळून बनवले हे असं प्रचंड हे उजनी धरण आहे। आणि याचा जो आपण आता विसर्ग पाहतो आहे, या विसर्गासाठी एकूण 41 या ठिकाणी दरवाजे आहेत, सांडवा दरवाजे 12 मीटर बाय 6.5 मीटरचे आणि जवळजवळ इंग्लिश पूर जे आहे तर 15,010 क्युमेक्स आणि संकल्पित पूर 18,000 क्युमेक्स असा प्रचंड विसर्ग या दरवाजातून या ठिकाणी करता येतो। मित्रांनो, याचप्रमाणे या धरणाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणलं तर हा माझ्या पाठीमागे दिसतोय हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प आणि 12 मेगावॅट क्षमतेचा असणारा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प आणि वर्तुळाकार प्रकारात मोडला जाणारा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प। इथं 12 मेगावॅट क्षमतेचं एक संयंत्र या ठिकाणी बसवण्यात आलेला आहे आणि हा जो प्रकल्प आहे हा आपण खाली जाऊन याच्या जवळूनही याला पाहू शकतो। अगदी विहंगम असं दृश्य या बगीच्यामधून आपण या धरणाच्या पाठीमागच्या साईडचं या ठिकाणी पाहू शकतो। मित्रांनो, या ठिकाणी आपण जर बुडालेल्या क्षेत्राचं आपण जी काही माहिती घेतली तर एकूण पुणे जिल्ह्यातल्या याच्यात 25 गावं बुडालेली आहेत, सोलापूर जिल्ह्यातील 23, अहमदनगर जिल्ह्यातील 3 अशी एकूण 51 गावं या धरणाच्या बुडीत क्षेत्राखाली गेलेली आहेत आणि बाधित जी लोकसंख्या होती ती 47,000 लोकसंख्या या ठिकाणी बाधित झालेली आहे। आपण क्षेत्र तर 29,000 हेक्टर क्षेत्र या ठिकाणी बुडीत झालेलं आपण हे पाहिलंच आहे आणि या ठिकाणी आपण समोरून ज्या पायऱ्या पाहतो तर या समोरच्या पायऱ्यावरून आपण या ठिकाणी खाली जाऊ शकतो, जिथून आपण जलविद्युत प्रकल्प या ठिकाणी पाहू शकतो। आणि या धरणाची जर जलसंपदा जर पाहिली आपण तर या ठिकाणी 500 मिलीमीटर या धरण परिसरात पाऊस पडतो। ही धरणाची पूर्ण भिंत आहे, दगडी भिंत आहे आणि हे आपण पाहू शकतो। इथून आपण खाली उतरून जो काही जलविद्युत निर्मितीचा जो प्रकल्प आहे याच्याकडे जाऊ शकतो। याचं धरणाचं जर आपण पाहिलं तर दगडी धरण जे आहे ते 56.40 मीटर या ठिकाणी उंच आहे आणि हा जो आहे हा एक इन्स्पेक्शन गॅलरी आहे या ठिकाणी। तर धरणाचं जे काही संपूर्ण इन्स्पेक्शन आहे या इन्स्पेक्शन गॅलरीमधून केलं जातं या ठिकाणी। आणि आपण आता जलविद्युत प्रकल्पाचं जे काही मुख्य गेट आहे, मुख्य गेटवरून आपण या ठिकाणी आतमध्ये जाऊया। तर या ठिकाणी आपण जर पाहिलं तर हा 12 मेगावॅट क्षमतेचा एक जलयंत्र या ठिकाणी बसवलेलं आहे। याची कमान आणि याचं मुख्य गेट इथून आहे आणि इथून ही धरणाचं जे काही दृश्य आहे विहंगम दृश्य आपण या ठिकाणी पाहू शकतो। जर आपण धरणाबद्दल जी माहिती बघितली तर या धरणाची उंची जी आहे ती दगडी धरणाची 56.40 मीटर उंची आहे। याच्यातलं माती धरण जे आहे ते 39.10 मीटर उंच आहे
आणि लांबी जर आपण पाहिली तर त्याचप्रमाणे दगडी धरणाची लांबी 914 आणि माती धरणाची असणारे 1626 मीटर. ही सगळी मिळून जी लांबी आहे याची टोटल 2540 मीटर एवढी याची लांबी आहे धरणाची. आणि साठा तर आपण 3320 जो काही 10,00,000 घनमीटर एवढा पाण्याचा या ठिकाणी प्रचंड साठा आहे. आता या ठिकाणावरून आपण आता जे काही धरणाचं बॅकवॉटर आहे तर आपण धरणाच्या बॅकवॉटरकडे जाऊया. इथपर्यंतचा प्रवास तुम्हाला नक्कीच छान वाटला असेल. आता आपण जे काही गेस्ट हाऊस आहे गेस्ट हाऊसमधून एंटर करून धरणाच्या दिशेने निघालोत. आपण पहिलं गेट एंटर केल्यानंतर समोर जे काही आपल्याला आता दिसतं आहे ही समोरचं दिसणारी जी आहे ती एक पोलीस चौकी आहे. पोलीस चौकी म्हणजे इथून पुढचा जो परिसर आहे हा पूर्ण पोलीस डिपार्टमेंटच्या कंट्रोलमध्ये आहे. आपण हे पाहू शकतो आता समोर जे आपले आलेले आहे हे पोलीस चौकीने या समोरच हा आपण इथं माहितीचा बोर्डही पाहू शकतो. या यशवंत सागर उजनी याचं पाणलोट क्षेत्र एकूण बुडीत क्षेत्र याच्या पावसाची माहिती आपण जसं पाहिलं आहे 4320 मिलीमीटर पाऊस या ठिकाणी जे काही उगमस्थान आहे नदीचं या ठिकाणी पडतो. धरणाची उंची किंवा सांडव्याच्या दरवाजाची लांबी रुंदी त्याचे साईज कालव्याचं जे काही विसर्ग लाभ क्षेत्र किती क्षेत्र याच्यात लाभ मिळतो आहे किंवा जलविद्युत प्रकल्पाबद्दलची असणारी माहिती इत्यादी सर्व जे काही याचा स्टॉक किंवा बंधाऱ्याबद्दल जे काही आता खाली आपण एक बंधारा आणखीन पाहणार आहोत याच्याबद्दलची सर्व डिटेल माहिती याच्यात आहे. तर आपण आता बॅकवॉटर पाहूया. आपण या ठिकाणी जो काही धरणाच्या वरचं दृश्य आहे त्या ठिकाणी शूटिंगला मना असल्यामुळे आपण त्या ठिकाणी शूट करू शकत नाही. तर या ठिकाणी आपण जर बॅकवॉटरमध्ये जर आपण पाहिलं तर धरणाची साठवण क्षमता तर आपण या ठिकाणी पाहिलीच आहे की 3320 दशलक्ष घनमीटर म्हणजे साठवण क्षमतेत जर पाहिलं तर हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्रकल्प म्हटलं तरी चालेल एवढा हा मोठा प्रकल्प आहे. म्हणजे जवळजवळ 117 TMC पाणी या धरणामध्ये साचू शकतो. आपण हे समोर जे पाहतोय आता हे नवीन एक इथून पाईपलाईन झालेली आहे जे उस्मानाबादसाठी गेलेली आहे आणि आपण जिथं आता उभा आहेत ही सोलापूर पाईपलाईन आहे. आणि या ठिकाणी आपण या धरणाचं पूर्ण बॅकवॉटर या ठिकाणी आपण पाहू शकतो. याच्यात जर आपण आणखीन एक जर पाहायचं म्हणलं तर लाभ क्षेत्र या धरणाचं जर लाभ क्षेत्र आपण पाहिलं तर जवळजवळ 1,33,332 हेक्टर हे डाव्या कालव्याखाली आणि 71,945 हेक्टर हे उजव्या कालव्यासाठी एकूण 2,05,277 हेक्टर एवढं क्षेत्र या धरणाच्या लाभ क्षेत्रात येते. आणि आता आपण या छोट्याशा रस्त्यावरून जो काही सोलापूर पाईपलाईन नावाचा रस्ता आपण या ठिकाणी या नावानं ओळखू शकतो. या रस्त्यावरून आता आपण धरणाचा जो काही खालचा भाग आहे जो कालवा बंधारा आहे खालील बाजूचा बंधारा या बंधाऱ्याकडे जाऊया. तिथे आपण विहंगम दृश्य पाहू शकतो. इथून आपण आतमध्ये आल्यानंतर हे जे मेन इरिगेशनचं ऑफिस आहे या इरिगेशनच्या ऑफिसात इथे आपण या धरणाबद्दलचे असणारे माहिती फलक वगैरे पाहू शकतो. आणि इथून परत आपण जे काही सोलापूर पुणे महामार्ग आहे या सोलापूर पुणे महामार्गाचे जे आपण कालव्याच्या बाजूने आलो या सेम कालव्याच्या बाजूने आपल्याला त्या परत ज्या आपण कमानीमधून एंटर केलं त्या मुख्य कमानीच्या दिशेने आपल्याला या ठिकाणी परत यावं लागणार आहे. आणि या कमानीच्या दिशेनं परत येऊन आपण सोलापूर पुणे हायवेला आल्यानंतर परत आपण भीमा नदीच्या बाजूला उजवीकडे वळल्यानंतर आतमध्ये गेल्यानंतर 1-1.5 किलोमीटरवर आपण या जो काही धरणाच्या खालील बंधारा आहे जो खालच्या बाजूचा बंधारा आणि इथूनही आपण पाहू शकता की धरण एकदम अतिशय सुंदर असं धरण या ठिकाणी एक सुंदर असं विहंगम दृश्य धरणाचं आपण या ठिकाणी खालूनही पाहू शकतो. आणि मित्रांनो हा जो बंधारा आता आपण आलेलो आहेत या बंधाऱ्याबद्दल जर माहिती घेतली तर हा बंधारा एकूण 566 मीटर असा हा लांब बंधारा आहे आणि 8.82 म्हणजे जवळजवळ 9 मीटर उंची असणारा हा बंधारा आहे. आणि 30 ते 35 फूट अशी ही रुंद भिंत आहे. या ठिकाणी शिशात बनवलेली अशी भिंत आहे. आणि या ठिकाणी जोही पाण्याचा विसर्ग येतो या विसर्गाला थोडं शांत करण्यासाठी या बंधाऱ्याचा वापर केला जातो. मित्रांनो या धरणाच्या संपूर्ण याच्यामध्ये हे जे आपण पाठीमागं पाहतो आहे या पाठीमागं पाहतो या ठिकाणचं जे दृश्य एक सुंदर दृश्य आहे. आणि आपण पूर्ण जे पाहतो आहे पूर्ण एक 30 फुटाची जवळजवळ भिंत आहे. आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो की किती सुंदर असं दृश्य या ठिकाणी या कालव्याचं या बंधाऱ्याचं आपण या ठिकाणी पाहू शकतो. जवळजवळ 566 मीटर एवढा लांबीचा हा बंधारा आहे. आणि याची आपण उंची पाहिलीच आहे 9 मीटर अशी उंची. आणि याच्याखाली एक
छेद ठेवण्यात आलेलं आहे. जवळजवळ 160-65 मीटर लांबीचं हे छेद आहे. जे पाणी येईल ते याच्या खालून जातं. पण साधारणतः या बंधाऱ्याचा जर आपण उपयोग पाहिला तर धरणातून येणारं जे काही डायरेक्ट पाणी आहे, हे डायरेक्ट पाणी थोडं शांत करण्यासाठीच याचा मुख्य उद्देश असावा. परंतु काहीही असो, या धरणाच्या ज्या भेटीतील अतिशय विहंगम असं असणारं एक मनमोहक असणारं दृश्य म्हणजे हा बंधारा. आणि नक्की आपणही येथे येऊन आनंद घेऊ शकता. पूर्ण धरणामध्ये एक पाहण्यासारखा जर परिसर असेल तर नक्कीच हा बंधारा असेल. अतिशय मनाला लुभावणारा असा हा बंधारा, खळखळणारं पाणी, सर्व काही मनाला एकदम भारावून सोडणार आहे. मित्रांनो, धरण आणि धरणाची एकूण भटकंती आपणाला नक्कीच आवडली असेल अशी आशा करतो. धन्यवाद.